ओके मित्रांनो नमस्कार, तुम्ही स्वागत करतो चॅनलचं नाव आहे राज क्रिएशन. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ खरंच खूप खास जाणार आहे, तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. तुम्ही फक्त आधी हे ऐकून घ्या मित्रांनो, मी काय सांगतो आहे इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो जो आपलं मटेरियल असणार आहे ते मटेरियल आपला मी सगळे पासवर्ड देत तर नाही, पण सगळं मटेरियल फ्री हवं असेल तर टेलिग्राम जॉईन करा. आणि टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनपासून मी टाकलेली. ओके, ते जाऊन जॉईन करून घ्या आणि सर्व मटेरियल डाउनलोड करून टाका. ओके, आणि मित्रांनो जसं की आपलं शेकी फिट आहे ते तर पण सर्ट दिलेलं आहे, सिम्पल डाउनलोड करून यांच्या व्हिडिओला ॲड करा आणि फोटो टाकून तुमचे व्हिडिओ करून टाका. ओके, आणि इंस्टाला असेल इंस्टा फॉलो करा मित्रांनो. माझा इंस्टाची ID मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली, तिथे जाऊन फॉलो करा मित्रांनो. तिथे मी स्टॅटस अपलोड करत असतो. ओके, आणि मित्रांनो काही डाऊट असेल तर मला इंस्टा किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून मला विचारू शकता पर्सनली. ओके, काही हरकत असेल तर. बाकी काही नाही मित्रांनो, आपला चढ असं रोज येतच असतात आणि बाकी इंटरेस्टिंग तर व्हिडिओ होतच आपले, ते काही डाऊट नाही. ओके मित्रांनो, बाकी चला आपल्याचा व्हिडिओ सुरू करूया आणि सपोर्ट करा मित्रांनो, आणि कॉमेंट करून टाका आपल्या व्हिडिओला आणि लाईक पण करा. म्युझिक